कोणार्क मंदिर बद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ। हे तर वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, हे आपण ऑलरेडी बघितलंय। 1984 मध्ये त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला युनेस्को कडून। आता युनेस्कोचं हेड ऑफिस कुठे आहे, तर त्याचं हेड ऑफिस आहे पॅरिसमध्ये। ठीक आहे, तर ह्या हेड ऑफिस बद्दल माहिती असावं, आयोगाने यावरती क्वेश्चन विचारलेत। आणि या मंदिराचं कन्स्ट्रक्शन हे 13व्या शतकामध्ये झालं होतं। 13व्या शतकामध्ये ओडिशाच्या भागात गंग वंशाचं राज्य होतं आणि यामधले राजा नरसिंहदेव यांच्या कारकिर्दीमध्ये कोणार्क मंदिरचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे। ठीक आहे, आता लगेच आणखीन एक डोक्यामध्ये यायला पाहिजे की ह्या मंदिराचं कन्स्ट्रक्शन कोणत्या वास्तुकलेमध्ये येईल। म्हणजे असे वेगवेगळ्या वास्तुकला आपल्या देशामध्ये होऊन गेल्या, मग त्यापैकी कलिंग वास्तुकलेचा हा एक उत्तुंग नमुना असणार आहे किंवा एक चांगलं उदाहरण असणार, ते म्हणजे कोणार्क मंदिर। ठीक आहे, तर कोणार्क मंदिर हे कोणत्या वास्तुकलेच्या माध्यमातून बनवण्यात आलं, तर ते म्हणजे कलिंग। ठीक आहे, आणि या मंदिराबद्दल जर तुम्ही थोडंसं बघितलं ना त्याचं डिझाईन बद्दल, तर हे 24 चाकं असणार एक रथाच्या स्वरूपामध्ये त्याचं डिझाईन केलेलं आहे। म्हणजे एका बाजूला असे 12 चाकं आहेत, दुसऱ्या बाजूला 12, तर असे एकूण 24 चाकं आहेत। आणि एक मोठा रथ आहे की ज्याला 7 घोड्यांच्या माध्यमातून ओढण्यात येत आहे। ते 7 घोडे म्हणजे आठवड्यातले 7 दिवस, म्हणजे हे थोडंसं सिम्बॉलिक आहे ना की 7 दिवस आपण सूर्याला बघतो, तर अशाच प्रकारचा कन्सेप्ट इथे यूज झालाय की 7 घोडे आहेत जे की या सुवर्ण मंदिराला ओढतात किंवा या रथाला ओढतानाचं तसं त्याचं डिझाईन बनवलंय। ठीक आहे, आणि या मंदिराला ना एक नेव्हिगेशनसाठी म्हणून सुद्धा त्याचा वापर केला जातो। म्हणजे एक पॉइंट असतो ना की पर्टिक्युलर एक ठिकाण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, तर तसा वापर हा युरोपियन सेलर्सनी केला होता। म्हणजे युरोपियन जे नाविक होते ना, तर त्यांनी एक पॉइंट लक्षात ठेवला होता की भारतामध्ये यायचंय, पर्टिक्युलर या ठिकाणी यायचंय म्हटल्यानंतर एक आयडेंटिटी असते ना, एक नेव्हिगेशन वाला पॉइंट, तर तो हा कोणार्क मंदिर त्यांनी ठरवला होता। ठीक आहे, म्हणजे याची ही आयडेंटिटी सुद्धा आपल्याला माहिती असावी। तर यालाच ब्लॅक पॅगोडा म्हणून सुद्धा ओळखलं जातं। आता ब्लॅक पॅगोडा का, कारण हे मंदिर थोडंसं डार्क कलरमध्ये बनवलं आहे। आता फक्त काही ते डार्क कलरचं आहे म्हणून याला ब्लॅक पॅगोडा असं म्हणतात, तर असं नाही आहे। तर हे जे मंदिर आहे ना, तर त्या मंदिरामध्ये काही मॅग्नेटिक पॉवर आहे, तर असा सुद्धा उल्लेख केला जातो की ज्या माध्यमातून ज्या समुद्रातल्या शिप असतात, जहाजं जी असतात, तर ती लाटेसोबत या मंदिराकडे खेचली जातात। ठीक आहे, तर अशा प्रकारचा उल्लेख हा ऑलरेडी ब्रिटिशांनी केलेला आहे, असं काही मी मनाने कुठून सांगत नाहीये, तर ब्रिटिशांनी तसा उल्लेख केलाय, त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला ही माहिती सांगतोय। ठीक आहे, तर एवढीच माहिती तुम्हाला आजच्या सेशनच्या माध्यमातून द्यायची होती। भरपूर काही मे बी तुम्हाला नवीन ऐकायला मिळालं असणार आहे। जो आपण सुरुवातीला क्वेश्चन बघितला होता त्याचा आन्सर बघूयात। भारतातील खालीलपैकी कोणतं ठिकाण हे जागतिक वारसास्थळ नाही असं आपल्याला विचारलं होतं, तर कांचनगंगा आहे का, तर यस आहे, ते सिक्कीम मधलं नॅशनल पार्क आहे आणि जे आपल्या भारतातलं एकमात्र मिश्र श्रेणीमध्ये म्हणजे मिक्स कॅटेगरीमध्ये येणारं वर्ल्ड हेरिटेज साईट आहे। ठीक आहे, आता वर्ल्ड हेरिटेज साईट ना 3 वेगवेगळ्या टाईपमध्ये येतात, जसं की नॅचरल साईट असतात, त्याच्यानंतर मिक्स्ड कॅटेगरीमध्ये, आणि त्याचबरोबर कल्चरल, म्हणजे ज्या ठिकाणी कल्चर आणि त्याचबरोबर नॅचरल रिसोर्सेस आहेत, तर अशा ठिकाणाला मिक्स कॅटेगरीमध्ये वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिला जाईल। आता हे कांचनगंगाबद्दल सांगायचं झालं, खरं तर त्याचा उच्चार कांचनजुंगा असा आहे, तर याच्याबद्दल सांगायचं झालं ना, तर हे एक नॅशनल पार्क सुद्धा आहे आणि या नॅशनल पार्कच्या एरियामध्ये बऱ्याचशा आदिवासी जमाती सुद्धा राहतात, तिथं वेगवेगळे आदिवासी मंदिरं सुद्धा आहेत, तर म्हणून ते कल्चरल एक जागा सुद्धा बनलेली आहे, कल्चरल स्पॉट आहे। आणि त्याचबरोबर तिथं क्लायमेट इतकं छान आहे, तिथलचं नेचर एवढं चांगलं आहे, वेगवेगळे बायोडायव्हर्सिटी तिथं आहे, तर म्हणून त्याला आपण मिश्र या कॅटेगरीमध्ये ठेवतो, म्हणजे आपण नाही, वर्ल्ड हेरिटेज साईट करून। ठीक आहे, तर ब तर भारतामध्येच आहे। क चोला मंदिर, तर चोला मंदिर कुठं आहे, तामिळनाडूमध्ये येईल। ओके, म्हणजे भारतामध्येच आहे। त्यानंतर हुमायूचा मकबरा हा दिल्लीमध्ये आहे। जंतर मंतर हे बऱ्याचशा ठिकाणी आहे, तर जंतर मंतर जे जयपूरमध्ये आहे ना, तर त्याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळाला आहे। आणि त्यानंतर कोणार्क मंदिर हे आपण आत्ताच बघितलं, ओडिशामध्ये आहे, 1984 मध्येच त्याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळाला आहे। अ जे आहे ना ते थोडं वेगळं आहे, तर सिंहराज राष्ट्रीय उद्यान याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळालेला आहे, मात्र हे सिंहराज राष्ट्रीय उद्यान हे भारतामध्ये नसून ते श्रीलंकेमध्ये आहे। ठीक आहे, तर थोडं नावावरून कन्फ्यूज होऊ शकता, तर पर्याय पण तुम्हाला थोडे कन्फ्यूज करणारे दिले आहेतच, तर अजिबात चुकवू नका, थोडीशी माहिती असायला पाहिजे। आता सिंहराज राष्ट्रीय उद्यानाबद्दल वगैरे माहिती असणं फार रेअर आहे, पण ठीक आहे, आयोग सुद्धा आपल्याला असे काही क्वेश्चन विचारणार की ज्याच्यामध्ये तुमचा मार्क जाऊ शकतो, तर जर कन्फ्युजन झालं अशा क्वेश्चन्समध्ये तर रिस्क घ्यायची नाही, हा क्वेश्चन अटेम्प्ट नाही केला तरी सुद्धा चालणार आहे। ठीक आहे, म्हणजे एक्झाममध्ये जर आला तर मी असं सजेस्ट करेल की अटेम्प्ट करण्याच्या भानगडीत पडू नका। ठीक आहे।